नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आता पोचलोय मी कन्नूरला, गोडाऊनला. नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सकाळचे 8 वाजलेत मित्रांनो. कुमट्याच्या टोल नाक्यावर आहे. दात वगैरे घासले, फ्रेश वगैरे झालं. रात्री 12 वाजता झोपलो. सकाळी 5:45 उठून निघालो. रात्री तिथं पोचलो तर जागा नव्हती पार्किंग वगैरेसाठी. थोडा एक 15-20 मिनटं थांबायला लागल्यानंतर जागा भेटली. मग सकाळी 5:45 उठून निघालो. आता कुमट्याचं टोल नाक्यावर आलो आहे. फ्रेश वगैरे झालो आहे एकदम व्यवस्थित. तर आता चहा पिऊयात. नाश्ता पुढं कुठं तरी बघू, कुठं करायचं नक्की नाही. जिथं भेटल. मागच्या वेळेस एका जागी अंडा डोसा खाल्ला होता, तिथं जाऊन नाश्ता करूयात. आता चहा पिऊयात. मागच्या साईडला बघा तिथं टपरी दिसती. मित्रांनो, दुपारचे 2 वाजलेत. पेट्रोल पंपात आलो आहे आपल्या मँगलोरच्या. 12:30 वाजता चालतो. टाकी फुल केली. 160 लिटर बसलं. 10 लिटर जरा ह्यावेळेस जास्त बसलं. बहुतेक वजन जास्त असल्यामुळं जरा ॲव्हरेजला फरक पडला आहे. पण दुसरी गोष्ट म्हणजे 2 लिटर डिझेल स्वस्त झालेलं आहे कर्नाटकमध्ये. महाराष्ट्रामध्ये झाले का नाही माहिती नाही, पण कर्नाटकमध्ये झालेले आहे. महाराष्ट्रामध्ये पण झाले. आता इलेक्शन येते त्याच्यामुळे जरा हालचाली चालू झाल्या. 2 रुपयांनी कमी केले डिझेल वगैरे. 12:30ला आलो. आंघोळ करून घेतली सगळ्यात पहिले, कारण की मागच्या संध्याकाळी आंघोळीला गेलतो तो पाणी संपलं होतं. मग त्यामुळं आंघोळ करून घेतली. गरमी बाहेर नाही की परत. काल रात्री 12 वाजता मी झोपायला थांबलो होतो, तेव्हा फार गरमी होती. सकाळी 3 वाजता अचानक थंडी वाजायला लागली. फॅन वगैरे बंद करून ठेवला. मग रात्री लावून झोपलो होतो. सकाळी पण 5:45 उठलो तर चांगलं गार होतं. एक साईडचा दरवाजा लावूनच ठेवला होता. आणि आता दुपारी म्हणजे 9:30-10 नंतर परत गरमी चालू झाली. पण चांगली गोष्ट, यावेळेस आपल्याला पार्किंगमध्ये जागा भेटली पंपातच. सावली एकदम व्यवस्थितपैकी. बघा इथं सगळ्या गाड्या लागल्यात. त्या साईडला झाड आहे बघा. झाड पण दिसतंय बघा. समोर पंप आहे. त्यामुळं काय अडचण नाही. बघा तरी गरमी होतीच. आंघोळ करून आलोय, फॅन लावून बसलोय. तरी थोडासा वेळ लागत सेट व्हायला, पण गरमी आहेच. आता बघू 6 वाजता निघायचं इथून पंपावरून. आता जेवण करायला चाललो. नाश्ता केला होता, एक अंडा पराठा डोसा खाल्ला होता. आता बघतो इथं. मागच्या वेळेस आम्ही गेलतो कुंदन शेट वगैरे, आम्ही सगळेजण. इथं आहे आतमध्ये एक हॉटेल, जाऊन येतो. नाही तर इथं बाजूला पण एक टपरी आहे, तिथं काय भेटलं तर बघूयात. तर जाऊन पहिलं जेवण करून येऊ मित्रांनो. संध्याकाळचे 5:45 वाजलेत. 2 तास चांगली झोप झाली. 5ला उठलो. परत जरा तोंड हातपाय वगैरे धुवून वगैरे आलो. कपडे धुतले होते, कपडे घेतले, वाळायला टाकले होते. आता निघूयात.
आता इथून कर्नाटकच्या बॉर्डरवर, कर्नाटक आणि केरळच्या मध्ये एक नाश्त्याचा पॉईंट आहे. मागच्या वेळेस बंद होता बघा तो. आता बघूयात, तिथं वडापाव वगैरे चहा वगैरे घेता येईल. मग जेवणाचं बघू, नक्की नाही, पुढं कुठं तरी करूयात. तर निघूयात, कारण की आणि गरमी भरपूर आहे बघा मित्रांनो. मला दिसतंय घाम आहे खूप येतोय. फॅन लावून बसलोय तरी गरमी खूपच आहे. आता थोडं एक तासाभरात जरा कमी होईल तर निघूयात, कारण की जरा थोडाफार ट्रॅफिकचा टाइम असतो, पण निघायला पाहिजे. तर निघूयात मित्रांनो. टोल नाक्यावर आलोय मित्रांनो, बॉर्डरच्या. चहा पितो, निघूयात. गरमी अजून भरपूर आहे, काय कळा ना, वेळ लागलाय जरा, ट्रॅफिक होती थोडेफार. आता निघूयात इथून. चहा वगैरे, वडापाव पण खाल्ला. वडापाव खाऊन आता चहा पितो. आता निघायचं लगेच. बॉर्डर आहे मागं, टोल नाका आहे मागं, आणि त्याच्यानंतर बॉर्डर येते केरळची. दिसत नाही आहे, दिसतोय बघा. भरपूर गाड्या थांबलेल्या असतात तिथं. निघूयात. बघा मित्रांनो, घाम किती येतोय. मित्रांनो, रात्रीचे 11:30 वाजलेत. आता पोचलोय मी कन्नूरला, गोडाऊनला. टपाल वगैरे दिलंय. पहिलाच नंबर आहे आपला. तर उद्या अंदाजे 12 वाजेपर्यंत खाली होईल गाडी नाही अजून तरी कुठली गाडी आलेली नाही आहे. आपलाच नंबर आहे पहिला. बघूयात आता किती वाजतात वगैरे, काय नाही. आणि जेवण वगैरे पण झालं आहे माझं. पायनोडच्या इथं जेवलो मी, हाफ राईसच खाल्ला. आणि गरमी भयानक आहे. आत्ता तर गाडीत बसवा नाही, एवढं गरम होतंय. तरी सुद्धा फॅन लावला. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो इथंच समाप्त करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. शुभरात्री. जय महाराष्ट्र.